नमस्कार. शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. सध्या पितृपक्ष सुरू आहे. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवतो. या नैवेद्याच्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, कढी, खीर असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. हे पदार्थ कांदा लसूण न घालता बनवले जातात. आज आपण याच नैवेद्याच्या ताटातील कढी बनवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, थोडेसे अद्रक आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. आता हे आपण पाणी न घालता मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे आपले वाटण तयार झालेले आहे. थोडेसे जाडसर असले तरीही चालेल. त्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात 2 कप दही. हे दही अर्धा किलो आहे. आपण ताकाची सुद्धा कढी बनवू शकतो. त्यानंतर या दह्यामध्ये 1 कप पाणी आणि 2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण मिक्सरला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने बेसन पीठ दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि कढी फुटतही नाही. आता आपण कढीला फोडणी देऊयात. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊयात. इथे आपण तेलाऐवजी तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकतो. तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी आपल्याला चांगली तडतडून द्यायची आहे. त्यानंतर टाकूयात पाव चमचा जिरे, कढीपत्ता आणि मिरची, अद्रक, जिऱ्याचे वाटण. फोडणीमध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. छान 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर टाकून घेऊयात थोडासा हिंग आणि पाव चमचा हळद. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या फोडणीमध्ये लगेचच आपल्याला आपण बनवून घेतलेले दह्याचे मिश्रण ओतून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 कप पाणी घालूयात. तुम्हाला घट्ट पातळ जशी कढी आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. इथे आपण साखरेऐवजी थोडासा गूळ वापरला तरीही चालेल. आता आपल्याला कढी फुटू नये म्हणून गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि कढी एकसारखी ढवळत तिला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कढीला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूयात आणि मीडियम फ्लेमवरती ही कढी 4 ते 5 मिनिट उकळून देऊयात. कढीला आपल्याला ढवळत राहायचे आहे. तर 5 मिनिट झालेले आहेत. कढी छान उकळलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता कढी फुटलेली नाही. अगदी व्यवस्थित अशी आपली कढी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कढी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.